नमस्कार. ज्योतिच एम ए फूड चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळापासून रबडी खीर. रबडी खीर बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आपण बघून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, 1.5 वाटी साखर, अर्धी वाटी तांदूळ, तूप, काजू आणि बदामचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, मनुके, केसर आणि विलायची पावडर. सुरुवातीला आपण केसरमध्ये दूध टाकून घेऊया. दूध टाकल्यानंतर हे केसर आपण 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपलं केसर दूध तयार होईल. आता आपण तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ हा मी इंद्रायणी वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल. इथे गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळ टाकून भाजून घेऊया. तांदूळ हा आपल्याला गोल्डन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तांदूळ भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून तांदूळ हा आपल्याला 10 मिनिटासाठी भिजवून घ्यायचा आहे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेऊया. इथे गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण गावरान तूप टाकून घेऊया. तूप गरम झाले की आपण सर्व ड्रायफ्रूट्स त्यामध्ये तळून घेऊया. तूप आता गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण मनुके तळून घेऊया. मनुके तळून झालेली आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. दहा मिनिटे झालेली आहे. तांदूळ छान भिजलेला आहे. आता आपण हा मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. तांदूळ हा मिक्सरला वाटून झालेला आहे. आता खीर कशी बनवायची हे आपण बघून घेऊया. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. तूप गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण वाटलेला तांदूळ आणि दूध टाकून घेऊया. खीर हे आपल्याला सतत ढवळत राहायची आहे, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या तयार होतील. दुधामध्ये भिजवलेले केसर हे आपण आता खिरीमध्ये टाकून घेऊया. केसर टाकल्यानंतर आता यामध्ये आपण तळलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. खिरीला उकळी येईपर्यंत हे आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे. खीर आता उकळलेली आहे. यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. खीर आता आपल्याला बारीक गॅसवरती 15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटं झालेली आहे. इथे खीर आपली छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपण विलायची पावडर ॲड करूया. विलायची पावडर टाकल्यानंतर खीर ही आपल्याला अजून 5 मिनिटासाठी छान उकळून घ्यायची आहे. खीर आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. इथे ही आपली रबडी खीर तयार झाली आहे.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.